नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज जरा थंडी पडली, थोडी जास्त नाही पण थोडीशी पडली. तर चला आता मी चाललो आहे पूनमकडे. कशासाठी? तर तिचं अभिनंदन करूचा, कारण ग्रामपंचायतीची निवडणूक होती, त्याच्यात ती सदस्य म्हणून उभी होती आणि निवडून आली आहे. त्यासाठी तिचं अभिनंदन करूया पहिला. तुम्ही पण माझ्याबरोबर चला. आणि बाकी काय म्हणतात? तर पाटाचं पाणी येईल. किती दिवस पाट सुकलेलो बघा, कालच आणल्याने. ह्या वाटेत येताना जाताना पक्ष्यांचे आवाज चांगले येत असतात. तर चला पुणग्याक जाऊया बेटाक. माका नको भाकरी, माका भाकरी नको. किती वाजले? म्हणजे पाणी असाच चोरून घेत असणार रे. तर पाणी चोरलं असता सांग. अकडे बघ, पाणी कशाक चोरलं? नंदन पाणी लावतो बघा सकाळी सकाळीच. खय जाऊचा? अरे आज पार्टी बिर्टी हा की ना? हा मग हा. अरे हार पुणग्या येऊ, हार गिर घालूनच येईल खाया. तर पुणग्या काय? अरे शा, निवडून नेलं. अभिनंदन. अरे सगळ्यांचं अभिनंदन तुझं. हे बघ सगळे बघणार आहेत. पूनमताई आमची निवडून आलेली आहे सदस्य म्हणून. आता ती बघूया काय करतात पुढे कामा. पहिलो आधी वाळ बांधान गी कोसाळलो तो. तुमच्या नेतृत्वाखाली बघूया काय. आमच्या नाही तुमच्या. आता तू आलेली आहेस त्यामुळे आमका काय टेन्शन नाही. तर मग पार्टी काय? पार्टी मग देणार ना तुला. देणार कसं? आधी सध्या नाही, 2-3 दिवस. विनूने फोन केला तुला अभिनंदन करण्यासाठी. मग आता गाडीने फिरणार, 4 व्हीलर की 2 व्हीलर? आता 2 व्हीलरने फिरलं असतं, आता 4 व्हीलरने फिर. आता आमदारीन झालंस तू. होय ना? हे काय काय म्हणता? या बरोबर आहे म्हणता तो. आमदारीन झाल्यावर म्हटलं या म्हणता बरोबर आहे. आता 4 व्हीलरने फिराक झाला. 6 व्हीलर नाही येत. आणि 6 व्हीलर येत नाही असं काय? तोंड असं काय झाला पण तुझं? तोंड जरा काळा झाला. शा बोल बोल. अरे आपली पूनमताई निवडून आली, तुला काय फोन बिन केला की नाही? मग काय आम्हाला खबर लागली? निघून आली. मग तिला शुभेच्छा वगैरे कोण देणार? शुभेच्छा दिल्या तर. कधी? पूनमताई जिंदाबाद. हो. पूनमताई आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे, हम तुम्हारे पीछे. पीछे असल पीछे. काय काय चाललास काय? चल्ला खय ना या पुण्याकडे इल्ल. अरे त्याका शुभेच्छा देऊ किल्लय. माकडला रस्ते बिस्ते बांधू घेतलं नाही यो बांधाचा काय आता ठरवलं डायरेक्ट. आजपासून बांधारचा. मुक्त गाव झालो की नाही? हा, हगंदारी मुक्त गाव झालो की नाही? थांबा, हगंदारी मुक्त गाव होत काय खरा दिसत नाही. हा, बोच्याक कांडा लावला की बरोबर मुक्त होत. त्यांचा फोटो काढायचो जायचं. आमदारीन खासदारीन काय बनता काय कोणाक ठाव. हे नंदन सांगतात 2 व्हीलरने मॉप फिरलंस, आता 4 व्हीलरने फिर म्हणतात. आता फिरायचं नाही, आता हे हातात घेतलेलं आहे ते काम आधी पहिला करायचं. हातात काम काय घेतलं हातात काम? कपडे सुकत घालण्याचं. कपडे सुकत घालूचा घेतल्या ना. कळस कामा सगळी पुष्पाकडे दी. आता ती तू करायची नाही, ती पुष्पान करायची. हो असा काय सांगलेला नाही. काय आम्ही पुष्पाक सांगितलेला राहू त्याका नाही जमत. त्याका जमत नव्हता. त्यांना घरातली कामं करायची आणि तू बाहेरची कामं. बस तुका आता वेळ मिळणार थोडंच. आता तुका धावपळ झाली तुझी चालू. आता इकडे मीटिंगला जा, तिकडे मीटिंगला जा. कसं रे? माझा पुष्पाचा मारा ना जा त्याच्यात. पुष्पा कामा करूची नसतील तर निवडून येऊ सांग जा. तेव्हा त्या उभ्या राहू सांगायचा होता.
कसा रे बरोबर. मग पुष्पक सांग ना माका आणते मी माझं काम कर. आम्ही पुष्पाच्या पाठीशी होता. आता नाही. आता नाही. आता हिला उभ्या राहला तरी ते का मतदान नाही हा. ए हा. तो पुष्पावर होता ना तर पुणग्याचा कारण नव्हता का जो तो म्हणणार तो पुष्पा साधा अरे पुष्पा साधा. हा, त्यांना माहित नाही आमका माहित आहे. आमका माहित. काय आता मग काय बोल बोल आजपासून काय न सुरुवात काय न आजपासून सुरुवात ही बघा आम्ही पुणग्याने मी सुरुवात केली आता. या विका वेगळा काम काजाक लागला होता. हा. कपड्यांची अरे हार पुणग्याच्या मनात मोठो होतो रे काय तो तोच पुणगे हारतो होय काय सांग माका. हे व्हिडिओ कॉल कर दाखवतोय. या काय देवा घालतो तो आळ घातले नाही अरे. हे का सांग अगो तो देवा घालतात हार माहिती तुमका घातलेलो परत तुळशीकडे ठेवला. तुळशी नाही रे ते ह्यानी असं अरे मूर्ख ह्यानी असं लावून ठेवला रे तिथे. शुभेच्छा द्यायचं कामच नाही शुभेच्छा ते. दिलेली असते का आधीच. हा शुभेच्छा मी तू स्वतःहून माका कॉल केलेलं माका खबर लागल्यावर मी तुका पहिलं कॉल केलं खबर लागले तो काय काय अरे माझा आहे तू आपला मला आपलाच खरा करतो. घातलं गाडी त्याच्यातली तर कट होणार नाही. कॉल केलं अरे तू केलास ना पण मी कोणालाच नाही केला. त्यांना कशाला करायला पाहिजे त्यांना माहिती होतं आधीपासून. त्यांना माहिती नव्हतं ते घरी होते त्यांना काय माहिती होतं कर्म. त्यांना माहिती होतं बायको आपली निवडून येणार. त्यांना माहिती होतं ना बायको आपली निवडून येणार. मग कॉन्फिडन्स होतो. मग आमकाच माहित नव्हता. पुष्पाच्या मनात फक्त थोडी धाकधूक होती. येता काय निवडून येता काय मी तर दिलंय नव्हतंय बटन मी दाबलंय नव्हतंय तर पुष्पाच्या मनात थोडी धाकधूक होती. पुष्पान दावल्यानच नव्हता मटण नाही रे. आज काय गोडधोड काय बनवलास. काय नाही रे या गोडदोडाच्या ह्याच्यात नाही तिकट आज पार्टी आमची. गावात नसलं तरी मुंबईवर आमचं फुल सपोर्ट होतो तुमका. घे बा आमका कायच नाही काळजी होती मला त्यांका ते का विचार होय. मी बोललेले तुका होय. फोन केलाय. होय एका ह्यो सांगत होतो सगळा माका सांगवतो. काय उपयोग झाला नाही पाडणारे मॉब जण होते. आता मी काय बोलत नाही पण जाऊन दे. पाडणारे असं नाही पण आम्ही दोघांनी सपोर्ट केला. अरे मग 40 एक मत आम्हीच दिला होतो तुका ह्या माहिती नाही आम्ही दोघांनी काय केला होता. आमच्यामुळे 40 मतं आमच्यामुळे दिली. अरे मग तुमचे खूप खूप आभार हे बघा दिल्याबद्दल. तुम्हाला नंतर लोकांना कॉल केलाय मी पुणग्याक पाडून ऐक किती लोकांना तू काय केलंस कॉल पुणग्याक पाडून घाला म्हणून. नाही नाही ह्याच्याकडेच आपल्याकडे आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये किती लोक माहित आहेत ना गावातली. अख्ख्या गावातली कॉन्टॅक्ट मध्ये आहेत. काही त्यांका उपयोग नाही त्यांका त्याचा. त्यांका आम्ही फोर्स केलो. हो एकाच मत द्या म्हणून. शाबास तुमचे आभार आहेत आभार मानावे तितके. जाऊन दे छे चल चाय पितोय. किती माणसात सांगितलं काय विचार. पुष्पा तुझ्या पुष्पन एकंदरी सांगेन देव. एकच तरी माणसात सांगितलं कोणी हा. पुष्पन पुण्याक मत देव आमच्या. नाही पुष्पन मुंबई काय रवान तुका 40 एक मत मुंबई रवान तुका 40 एक मतांची माझी होय ना तेका सांगलंस की काय देऊ सगळी माझी पोरात ती माझी काय बाया भरलाय 40 एक मतांची. होय ना. अजून निरोप सांग जवान म्हणूक जरा शिक. हे जवानच करते तुझ्या तोंडार मारीन फेकून. माझा ऐक तू माझा ऐक. पुणग्याचा जास्त टाइम घरात नसतो ना ते कसं जेवण काय तर शिक आहे काढणं आणि बनव. माका येत नाही काय दिसला लोकांना माहित आहे किती येतात जेवण. तू करता की हय रवतो पिठी ढवळणं म्हणजे जेवण येणार नाही बाय. तू हय करता काय पिठी नाही रवितोय तू ये आपले करू मिरची आणून दे रे. या येणं म्हणजे जेवण येणार नाही. का नाही आणि ऐका माका सांगा नको. आता त्याच्यापेक्षा सरळ आताच लवकर कारण कामाक लाग. टाइमपास करू नको. आतापर्यंत जाम टाइमपास केलंस तू ना आजपासून मनारच घेतलं ना जेवण ताच करताय कोकमा वरना टाकलं डायरेक्ट. काहीतरी मनात जरा वाटक बहीण आपली निवडून येली आणि आपण काय करता काय करता उजेड पाडता बोकडे. नाही आपण तर त्याला मत दिला हो ना त्या बटन दाबलाच नाही. दाबलंय म्हटलं तू भाऊ करतो काय तुझ्या मशीन
त्याचा जरा एसटी मला काय कळत नाही की मी बुद्धू आहे की एसटी नव्हती रे, एक बस होती. ठीक हो बघितलं बस होती. काय याकत्ता अगो शाळेची बस होती शाळेची ती असा नाही खयची तरी होती काहीची तरी एसटी नव्हती ती प्रायव्हेट बस होती तुझ्यावर नाका वाटलंच मला काहीतरी करून इलं गोळ पुणग्या मेला. तर त्याच बशीतलं त्याची रवानगी कर रे बाहेर कलाची पुणी. काय पुणग्याची नाही ह्याची बस म्हणजे ते काय कळत नाही बस आणि एसटी तो फरक कळत नाही म्हणजे एवढे धंदे चौथा फोटो मुलींचे फोटो काढूचो आता धंदो जरा 4 दिवस नाचान दाखवी परत मार्गाक लागत तर आपलं रोजच्या कामाक लागत बघ चल तू ठेव. पुष्पा चौथा तुझ्यावर वाद घालूक माका टाइम नाही त्याका टाइम नाही. आता मी म्हणता आमदार केक उभे राहते. पुष्पा सांगता पुणगे कसला पुणग्या सदस्याकच विचार अरे पुणग्या सदस्याकच राहुला. मी म्हणता आमदार केक राहते. म्हणजे आमका 10 वेळा सांगायचा लागता व्हिडिओ झालं गो साडी सरळ कर गो असा काय आणि आमदार केक जाता चल ठेव माझा उघड डोक्यात सकाळी सगळे फिरवू नको त्या पुष्पक काय कामधंदे नाही माझी दाढ दुखाक लागली. तुका भटकी होते. तुम्ही मारा तकडे भांड्या माझ्यारी येत. आता म्हणता तू येत तकडे. आता काय तकडे तू अकडे ये तुला दाखवतोय तकडे करू नको पुणग्याच्या घराकडे येणारच तकडे ये कधी हकडे ये जरा सत्कार हार बीर घालून पुष्पाचो कोणाचो तो पुणग्याक सत्काराक हार दिलेलो होतो बघ. तोच पुष्पाच्या घरात चा म्हटलं केक बिक काहीतरी कापशा बिपशा येईल असते. शा काय येत ना सगळा मळमळी. चला चल बाय जाऊया जरा. पुष्पा काय चायचो घोट पण नाही आज काय मिठाई बिठाई तरी द्यावा. आधार कार्ड लागतं का पुष्पा आणता चाय रे चाय तर देताच तर देवा वायशी. पुढे तर चला मित्रांनो पुष्पान चाय दिला नाही बघा सकाळी सकाळी. खाऊ पण दिलं नाही बघा काहीतरी हा भारीतला काहीतरी मस्तपैकी खाऊया. तर चला मित्रांनो सकाळी सकाळी पुणग्याचं अभिनंदन करून येलं आणि आता घराकडे भाकरी खाऊची रवली आहे. चाय पिऊन झालेली आहे आणि घराकडे जाऊन भाकरी विक्री खाणार मस्तपैकी बाकीची कामं रवली आहेत. जाऊचा पिंक्याकडे. तर बघूया चला मग तोपर्यंत इथेच थांबूया. बाय बाय.